नवनाथांचा महामंत्र घरातल्या नकारात्मकतेला बाहेर काढण्यासाठी खूप महत्वपूर्ण असे मंत्र नवनाथाने आपल्याला सांगितलेले आहे घरामध्ये कसले पण तुमचे वातावरण असू दे वाता त्या वातावरणाला सकारात्मक करण्यासाठी खूप महत्वपूर्ण नवनाथाने आपल्याला मंत्र सांगितलेले कि आहेत किंवा दिलेले आहेत त्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांग तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे हा मंत्र तुम्ही जर दररोज नित्य नियमाने पाळला किंवा नित्य नियमाने म्हणाले तर तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल आणि तुमच्या घरावरती कोणतेही संकटे येणार नाहीत हे मंत्र खूप महत्त्वाचे आहे त्यामुळे हा हे जे मंत्र आहे तुम्ही दररोज या ठिकाणी सकाळी किंवा संध्याकाळी एकदा तरी या ठिकाणी हे सर्व मंत्र या ठिकाणी मानायचे आहेत तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होईल तुमच्या घरावरती कोणतेही संकटे येणार नाहीत ओम आदिनाथ य नमहा मच्छींद्रनाथाय नम ओ गोरक्षनाथाय नम ओ जालेथाय नम ओ कानिफनाथाय नम ओ भद्रीनाथाय नम ओ रेवननाथाय नमः ॐ चरपटीनाथाय नमः ॐ नागनाथाय नमः ॐ आदिनाथाय नमः ॐ मच्छिन्द्रनाथाय नमः ॐ

चर्पटीनाथय नमः ॐ नागनाथाय नमः ॐ आदिनाथाय नमः ॐ मच्छिन्द्रनाथाय नमः ॐ गोरक्षनाथय नमः ॐ नमः नम कानिफनाथाय नम ओ भ्रीनाथ नम ओ रेवननाथ नम ओ चरपटीनाथ नम ओ गनाथाय नमः ॐ आदिनाथाय नमः ॐ मच्छीन्द्रनाथय नमः ॐ गोरक्षनाथाय नमः ॐ जालन्दरनाथाय नमः ॐ कानिफनाथय नमः ॐ भद्रीनाथय नमः ॐ रननाथय नमः ॐ चरपटीनाथय नमः ॐ नागनाथाय नमः ओम आदिनाथाय नमः ओम मच्छिन्द्रनाथाय नमः ओम गोरक्षनाथाय रक्षनाथाय नमः ओम जालंधरनाथाय नमः ओम कानिफनाथाय नमः ॐ भद्रीनाथय नमः ॐ रवननाथय नमः ॐ चरपटीनाथाय नमः ॐ नागनाथाय नमः ॐ आदिनाथाय नमः

ॐ अरेननाथाय नमः ॐ चौरङ्गीनाथाय नमः ॐ चरफटीनाथाय नमः ॐ नागनाथाय नमः